डांग्या खोकला हा संसर्गजन्य रोग आहे. संसर्गानंतर 7 ते 10 दिवसात रोगलक्षणे दिसू लागतात. पहिल्या अवस्थेत सर्दी, पडसे व थोडा ताप असतो. नंतर 5-7 दिवसांनी दुसरी अवस्था सुरू होते. खोकला येऊ लागतो. प्रथम खोकला कोरडा असतो. पुढे खोकल्याच्या उबळी होऊन श्वास आत घेताना हुप असा आवाज येतो. म्हणून यास माकड खोकला म्हणतात. उबळीच्या शेवटी चिकट कप पडतो. कधीकधी कप परत घशात जाऊन तो गिळला जातो. कधीकधी उलटी होते. उबळी दररोज 15-20 अगं जास्तही वेळा येतात. उबळीच्या जोराने चेहरा लाल होतो. नाकातून एखाद्या वेळी रक्तस्राव होतो. कोणाकोणाच्या डोळ्यात रक्त उतरते. अशक्त मुलास डांगे खोकला झाला तर तो बरा होणे कठीण असते. या विकारात ताप येऊन न्यूमोनिया होऊन मूल दगावण्याची शक्यता असते. तिसऱ्या अवस्थेत उबळी कमी होत जाऊन रोगी बरा होतो. या रोगाची मुदत ठराविक नाही. कोणाचा विकार 1 महिन्यात बरा होईल तर कोणाला बरे होण्यास 3-4 महिनेही लागतील. हा एका मुलापासून दुसऱ्यास होतो व साथीप्रमाणे सर्वत्र पसरतो. याही रोगाचे जंतू असतात. उन्हाळ्याच्या सुरुवातीस साधारणतः साथ येते. 2 ते 5 वर्ष वयाच्या मुलात हा विकार विशेषतः आढळतो. क्वचित 6 महिन्यांच्या आतील मुलांनाही हा विकार झाल्याचे दिसून येते. उपाय: तुरटीचे चूर्ण मधातून चाटवावे. पायरीचा चीक मधातून द्यावा. आस्कंद व ज्येष्ठमध समभाग घेऊन त्यांचे चूर्ण करून 1-1 चमचा मधातून द्यावे. ज्येष्ठमध चूर्ण, मिरी, पिंपळी व टांकणखार चूर्ण प्रत्येकी 1 ग्रॅम घेऊन मधातून द्यावे. कोरफडीचा रस मधातून द्यावा. गाईच्या दुधातून गाईचे तूप दररोज सकाळी द्यावे. खडीसाखरेचा काढा दररोज द्यावा. वेलूच्या पानाचा काढा साखर घालून करावा व मग त्यात टांकणखाराची लाही व हळद घालून द्यावा. धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.